देवगड तालुक्यातील दाभोळ येथील श्रीदेव गांगेश्वर पावनाई भावई देवस्थान मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला। यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते। देवगड दाभोळ येथील नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे श्रीदेव गांगेश्वर पावनाई भावई देवस्थान येथील वार्षिक हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला। या सप्ताहाची सुरुवात सकाळी घटस्थापना करून होते। त्यानंतर श्रींसाठी नैवेद्य अर्पण करून या कार्यक्रमांना सुरुवात होते। दर 3 तासांनी प्रत्येक वाडीनुसार अखंड हरिनाम होतात। यावेळी मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आला। तसेच मंदिर परिसरात आकर्षक सजावट देखील करण्यात आली। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।